नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, आपण करंट अफेअर 2019ची जी सिरीज चालू केली आहे त्याच्यातला हा पार्ट 2 आहे. याच्यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण करंट अफेअर सापडतील जे आयोगसुद्धा विचारू शकतात. तर वेळ न घालवता मेन लेक्चरला सुरू करू. ह्याच्यामध्ये आपण 10 क्वेश्चन पाहिलेत. 10 क्वेश्चन नंतर बघा 11 क्वेश्चन याच्या पुढचे एक क्वेश्चन असणार आहे. म्हणजे याच्या आधी पार्ट 1 मध्ये आपण 10 क्वेश्चन पाहिलेत. आता या व्हिडिओमध्ये आपण 11च्या पुढे क्वेश्चन पाहतोय. तर बघा, पहिलाच क्वेश्चन आहे. 9 डिसेंबर 2019ला प्रसिद्ध अहवाल जो झाला बघा, HDI म्हटलं जातं, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स, जो 2019मध्ये पब्लिश झाला. त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती होता? पर्यायमध्ये बघा 134 दिलं आहे, दुसरा 129, तिसरा 104, चौथा 143. तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल 9 डिसेंबर बघा 2019ला जो प्रसिद्ध अहवाल झाला होता, HDI म्हटलं जातं, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स, हा 0 ते 1च्या दरम्यान काढला जातो. याच्यामध्ये विविध रँकिंग दिली होती. भारताची जी होती बघा, गुण पडले होते 0.647. ओके. तर भारतात जो नंबर होता बघा तो होता 129वा. तर 2 नंबरचा पर्याय त्याला जुळतो. तुम्हाला सर्वांना माहीत असेल HDI इंडेक्स हा 0 ते 1च्या दरम्यान काढला जातो. याच्यामध्ये पहिला क्रमांक होता नॉर्वेचा 0.954. 3 अंकीमध्ये दिला जातो. पॉईंट नंतर बघा 3 डिजिट दिले जातात. 2 न देता 3 मध्ये दिलं जातं. तर पहिला नॉर्वे होता बघा 0.954 होता. नंतर अमेरिकेचा होता बघा 15वा क्रमांक होता 0.920. आणि भारताचा होता किती होता 0.647. आणि जर दक्षिण आशियामध्ये पाहिलं तर श्रीलंका होता 71वा. सर्वात म्हणजे दक्षिण आशियातून प्रथम क्रमांक होता, तो होता 71वा नंबर. त्याला गुण पडले होते 0.780. मग तुम्हाला समजलं असं की भारतात जी रँकिंग होती ती किती होती 129. आणि जे गुण पडले होते किती होते 0.647. हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 12वा. सुरक्षित शहरी निर्देशांक 2019मध्ये पहिला क्रमांक येणाऱ्या शहराचा कोणत्या शहराचा क्रमांक लागतो असं विचारले आपल्याला, किंवा पहिला क्रमांक कोणत्या शहराचा आहे. जी सुरक्षित शहरे दिली होती 2019चा डाटा आलता. ओके. याच्यामध्ये दिलं सिंगापूर पहिलं, दुसरं सिडनी आहे, तिसरं ओसाका, चौथा आहे टोकियो. तर सुरक्षित शहरी निर्देशांक तुम्हाला सर्वांना माहीत असेल. याच्यामध्ये बघा भारताचं मुंबई हे शहर आलं होतं बघा, ते पण 45व्या स्थानावर आलं होतं. पण पहिला क्रमांक आपलं विचारलं, पहिला क्रमांक कोणता होता? जपानमधलं टोकियो हे शहराचा क्रमांक लागला होता. ओके. जगामध्ये प्रथम शहर जे सुरक्षित शहर मानलं जातं ते टोकियो शहर होतं. दुसरं होतं सिंगापूर होतं. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की जे मुंबई हे शहर होतं कितव्या क्रमांकावर होतं, हे 45 क्रमांकावर होतं. पहिलं कोणतं टोकियो, दुसरं कोणतं सिंगापूर. भारतातले प्रमुख 2 शहर आहेत बघा, त्याच्यामध्ये एक मुंबई होतं. मुंबई किती 45वा. आणि जे नवी दिल्ली बघा ते किती 52वा क्रमांक हे या सुरक्षित शहरामध्ये होता. मुंबईचं किती 45 आणि नवी दिल्लीचं 52. हे लक्षात ठेवा. त्यानंतर 13वा क्वेश्चन बघा, खालीपैकी कोणाला 2019मध्ये भारतरत्न पुरस्कार भेटला आहे? बघा 3 व्यक्तींना भेटला आहे 2019मध्ये. आणि जास्तीत जास्त भारतरत्न हा 3च व्यक्तींना दिला जातो दरवर्षी. ओके. तर 3 व्यक्तींमध्ये कोण 2019मध्ये आपल्याला विचारलं कधी 2019मध्ये कोणी भारतरत्न पुरस्कार घेतला आहे? पर्याय बघा, पहिलं प्रणव मुखर्जी, दुसरं विनोबा भावे, तिसरं सचिन तेंडुलकर, चौथा आहे लता मंगेशकर. तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल सचिन तेंडुलकर आहे बघा, यांना 2014मध्ये भेटला होता. लता मंगेशकर आहे बघा, यांना कधी भेटला होता? लता मंगेशकर यांना कधी भेटला होता? तो 2001मध्ये भेटला होता. नंतर प्रणव मुखर्जी यांना हे 2019मध्ये भेटला होता. हे लक्षात ठेवा. हे तुम्हाला माहीत पाहिजे. पण एकदा ऐका, खालीपैकी कोणाला 2019मध्ये भारतरत्न पुरस्कार भेटला आहे? तो कोणाला भेटला होता? प्रणव मुखर्जी यांना. आणि लता मंगेशकर यांना कधी भेटला आहे? 2001मध्ये. सचिन तेंडुलकर 2014मध्ये बघा ते शेवटचे मॅच खेळले होते, त्यावेळी त्यांना भारतरत्न देण्यात आला होता. तर बघा भारतरत्न काय सर्वांना माहीत असेल कदाचित. एकदा रिव्हिजन पाहू. भारतरत्न बघा भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. याची सुरुवात कधी झाली? 2 जानेवारी 1954ला. ओके. दरवर्षी किती व्यक्तींना दिला जातो? दरवर्षी फक्त 3च व्यक्तींना दिला जातो. याच्यामध्ये बघा आत्तापर्यंत किती जणांचे झाले? तर 48 व्यक्तींना, भारतीय व्यक्ती बघा त्यांना भारतरत्न पुरस्कार दिला आहे. भारतरत्नाची सुरुवात कधी झाली? 2 जानेवारी 1954ला. आत्तापर्यंत 48 व्यक्तींना दिले. आता पर्यायामध्ये प्रणव मुखर्जी 2019मध्ये दिले. आता प्रणव मुखर्जी धरून इतर जे 3 जण होते त्यांचे पण आपल्याला नावं माहीत पाहिजे. त्यामध्ये प्रणव मुखर्जी पहिलं, दुसरं भूपेन हजारिका आणि तिसरं नानाजी देशमुख. हे महाराष्ट्रीयन व्यक्ती होते. नानाजी देशमुख यांना भारतरत्न दिला आहे. त्यावेळी क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे की 2019मध्ये कोणत्या व्यक्तीला म्हणजे कोणत्या महाराष्ट्रीयन व्यक्तीला भारतरत्न देण्यात आला आहे.
हे पण माहीत पाहिजे कोणाला, नानाजी देशमुख, लक्षात ठेवा. त्यानंतर 14वा क्वेश्चन, फॉर्च्यून ग्लोबल 2019मध्ये 500 जणांच्या यादीमध्ये कोणती कंपनी प्रथम क्रमांकावर होती. फॉर्च्यून तुम्हाला माहिती आहे रेटिंग आहे बघा कंपन्यांच्या बाबतीत. त्याला फॉर्च्यून ग्लोबल 2019मध्ये बघा जे 500 कंपनीची यादी काढली होती त्यामध्ये कोणत्या कंपनीचा प्रथम क्रमांक लागतो. याच्यामध्ये दिलं स्टेट ग्रीड पहिलं चीन, सिनपेक चीन, वॉलमार्ट अमेरिकेत दिलं आहे. नंतर चौथं बघा रिलायन्स इंडस्ट्री लिमिटेड जी भारताची कंपनी. आता फॉर्च्यून ग्लोबल 2019मध्ये बघा भारताची ही 1 नंबरमध्ये नव्हती. ओके, रिलायन्सचा क्रमांक होता किती, हा 106वा क्रमांक होता. मग इथे विचारलं फक्त कोणत्या कंपनीचा प्रथम क्रमांक होता, तर ही अमेरिकेची जी वॉलमार्ट कंपनी आहे बघा तिचा प्रथम क्रमांक होता. तर विचारलं की फॉर्च्यून ग्लोबल 2019मध्ये 500 जणांच्या यादीमध्ये कोणती कंपनी प्रथम क्रमांकावरती, वॉलमार्ट. त्यामध्ये बघा भारताचे 2 महत्त्वपूर्ण जर घेतले आपण, एक रिलायन्स इंडस्ट्री म्हटलं तर 106वा क्रमांक आहे. त्यानंतर SBIचा सुद्धा क्रमांक लागतो बघा 500 याच्यामध्ये, ते होता 236. ओके, कमर्शियल कंपनीज मानल्या जातात, SBI सुद्धा कमर्शियल म्हणूनच वापर होतो. त्याच्यामुळे SBIची रँकिंग होती 236 आणि रिलायन्सची होती 106, हे लक्षात ठेवा. आणि जगात प्रथम कोणती होती 2019मध्ये, वॉलमार्ट अमेरिकेची. त्यानंतर 15वा क्वेश्चन बघा, इथे विचारला MSP मिनिमम सपोर्ट प्राईस. ओके, तुम्हाला सर्वांना माहीत असेल. तर बघा MSPमध्ये सध्या म्हणजे 19 डाटानुसार किती पिकांसाठी किमती जाहीर केल्या जातात. ओके, तर MSP म्हणजे काय बघा, मिनिमम सपोर्ट प्राईस. काही पिकांसाठी सरकारद्वारे किंवा कृषी मंत्रालयातर्फे काय झालं, काही पिकांसाठी आपण म्हणतो ना एक रक्कम ठरली जाते. ओके, 100 किलो मागं काहीतरी रक्कम ठरली जाते, त्याला आपण MSP म्हणतो, मिनिमम सपोर्ट प्राईस. शेतकऱ्यांना एक मदत म्हणून ती ठरली जाते. तर तुम्हाला सर्वांना माहिती किती पिकांसाठी 2019मध्ये होती, ती होती 2026. आता बघा ही सुरुवात कधी झाली हे पण विचारू शकतात, कधी झाली 1966 ते 67च्या दरम्यान सुरू झाली. आणि जे पहिलं पीक होतं कोणतं, गहू. पुन्हा एकदा ऐका, MSP म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस, याची सुरुवात झाली 1966 ते 67मध्ये. नंतर पहिलं पीक कोणतं होतं ज्याला MSP जाहीर करण्यात आली, ते गहू होतं. आत्तापर्यंत 26 पिकं याच्यामध्ये ॲड केलेत. आता 2020-21मध्ये संख्या वाढू शकते. तर हे कोणामार्फत जाहीर केलं जातं, भारत सरकारचे कृषी मंत्रालय आहे बघा, त्यामार्फत ही पिकांची आणेवारी जाहीर केली जाते. लक्षात ठेवा, ही किंमत असते 100 किलो मागं, म्हणजे 1 क्विंटल मागं ती रक्कम ठरली जाते. ते शेतकऱ्यांना आधार म्हणून दिले जातात. मिनिमम सपोर्ट प्राईस, किमान आधारभूत किंमत म्हणतात त्याला. त्यानंतर 16वा क्वेश्चन पहा, याच्यामध्ये काय झालं आहे, 2019मध्ये नुकतेच कोणत्या शहराचे युनेस्को जागतिक वारसा यादीमध्ये समावेश केला गेला आहे. युनेस्को तुम्हाला सर्वांना माहिती, युनायटेड नेशन एज्युकेशनल सोशल कल्चरल ऑर्गनायझेशन. ओके, तर युनेस्को बघा तुम्हाला सर्वांना माहिती, दरवर्षी जे वारसा यादी बघा वर्ल्ड हेरिटेज म्हटलं जातं, त्याच्यामध्ये यादीमध्ये ही काही स्थळांची समावेश करत असतं बघा. त्याच्यामध्ये बघा देशामध्ये 2019मध्ये असं एक ठिकाण होतं जे युनेस्कोच्या लिस्टमध्ये समाविष्ट झाले. तर पर्यायमध्ये तुम्हाला सर्वांना माहीत असेल कदाचित, जे गुलाबी शहर आहे जयपूरचा समावेश याच्यामध्ये झाला होता. ओके, 2019मध्ये कोणत्या शहराचा युनेस्कोमध्ये समावेश झाला असं विचारलं तर कोणतं होतं, जयपूर. तर बघा हे कधी आणि कोणत्या परिषद होती हे पण विचारतील आपल्याला. तर 43वी परिषद भरली होती, त्याच्यामध्ये जयपूर एकमेव शहर होतं. ओके, गुलाबी शहर म्हणून त्याला ओळखलं जातं. भारतात बघा आत्तापर्यंत 38 काय आहेत युनेस्को लिस्टमध्ये असणारे म्हणतो वारसाक स्थळ आहेत आपल्याकडे. त्यापैकी 38 पैकी महाराष्ट्रात किती येतं, 5 हे आहेत. आता 5 पण माहीत पाहिजे तुम्हाला कोणकोणते आहेत. एक अजिंठा, दुसरं वेरूळ माहिती औरंगाबादमधला, अजिंठा पण औरंगाबादमधलाच आहे. एलिफंटा केव, नंतर तिसरं CST छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल असं म्हटलं जातं. आणि 5वं आहे व्हिक्टोरिया गोथिक व आर्ट डेको, जे इंग्रजांचं होतं बघा. गोथिक शैली म्हणलेच इंग्रजांची शैली म्हटली जाते. ओके, हे 5, पहिलं अजिंठा, दुसरं वेरूळ, तिसरं एलिफंटा केव्ज, चौथं CST छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल म्हटलं जातं. आणि 5वं व्हिक्टोरिया गोथिक व आर्ट डेको. आणि जर 2019मध्ये कोणत्या शहराचं युनेस्को लिस्टमध्ये टाकण्यात आलं तर जयपूर शहराला टाकण्यात आलं. तर बघा पुन्हा युनेस्कोबद्दल जर माहिती पाहिजे ठरली तर युनेस्को आहे बघा, युनायटेड नेशन एज्युकेशनल सोशल कल्चरल ऑर्गनायझेशन म्हटलं जातं. कधीपासून जाहीर करतं ते, हे जाहीर करते 1972 पासून जे वारसा स्थळांची निवड करते. सर्वाधिक जे स्थळ आहे बघा किंवा जे म्हणतो ना संख्या ॲड केली युनेस्कोने ती इटलीची, ती आहे 55. त्यानंतर चायनाचा नंबर लागतो, चायनाचं त्याच्या आधी 54 होते, नंतर ते 55 आकडा झाला आहे, इटलीच्या बरोबर झाला. पण इटलीचे सुरुवातीला 55 होते, त्याच्यामुळे इटलीचा प्रेफरन्स पहिल्यांदा आहे. म्हणजे सर्वाधिक स्थळं कोणत्या
देशाचे इथं इटलीचे आहेत, त्यानंतर चीन आहे. भारताचा पण क्रमांक लागतो, पण भारताचा 5वा लागतो. भारतात जवळजवळ आता किती 38 आहेत. 38पैकी 5 हे महाराष्ट्रात आहेत. ओके, तुम्हाला समजलं. तर युनेस्को कधीपासून जाहीर करता हे विचारलं तर कधीपासून हे करता 1972 पासून. ओके, भारतात सध्या किती झाले आता 38 झाले 2019च्या डाट्यानुसार, हे लक्षात ठेवा. आणि 2019मध्ये कोणत्या शहर ॲड केलं? जयपूर. त्यानंतर 17वा क्वेश्चन बघा, हे पुस्तकासंबंधी आहे. कोणी आत्मचरित्र लिहिलं म्हणून, व्हाय आय एम अ हिंदू द पॅराडॉक्सिकल प्राईम मिनिस्टर. ओके, मी का हिंदू आहे द पॅराडॉक्सिकल प्राईम मिनिस्टर म्हणून असं आत्मचरित्र लिहिलं आहे. तर कोण लिहिलं ते बघा, हमीद अन्सारी पहिलं पर्याय, दुसरं शशी थरूर, तिसरं शोभाराव, चौथं आहे सुजात बुखारे. तर तुम्हाला सर्वांना कदाचित माहीत असेल, हे जे पुस्तक लिहिलं आहे ते लिहिलं आहे शशी थरूर, खूप प्रसिद्ध लेखक आहे बघा. यांनी हे पुस्तक लिहिलं आहे व्हाय आय एम अ हिंदू द पॅराडॉक्सिकल प्राईम मिनिस्टर. हे आत्मवृत्त आहे, आत्मचरित्र आहे किंवा आत्मवृत्त म्हणा. ओके, लक्षात ठेवा, शशी थरूर यांनी लिहिले. आता बघा, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो 2017चा डाटा विचारला इथं आपल्याला, जे ऑक्टोबर 2019मध्ये आकडेवारी जाहीर केली. बघा, नवीनसुद्धा आकडेवारी आली, पण आपल्याला जुन्या याच्या विचारण्याची शक्यता आहे, कारण क्वेश्चन पेपर आधीच सेट झालेला आहे. तर नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो बघा 2017नुसार किंवा 2017 सालचा जो अहवाल आला आहे बघा, जे ऑक्टोबर 2019मध्ये पब्लिश झाला आहे, त्याच्यामध्ये सर्वाधिक गुन्ह्यांची नोंद झाली राज्य कोणतं आहे किंवा कोणत्या राज्याचा नंबर प्रथम लागतो. पर्याय बघा, पहिलं तेलंगणा, दुसरं MP आहे, तिसरं उत्तर प्रदेश, चौथं आहे महाराष्ट्र. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो याच्यामध्ये पहिला क्रमांक लागला आहे कोणता? उत्तर प्रदेशचा लागला आहे. तर का लागला आहे ते पण सांगणार आहे. तर उत्तर प्रदेशमध्ये बघा 2017नुसार किंवा 2017 सालामध्ये 21,645 काय झालेत एकूण गुन्ह्यांची नोंद करण्यात आली. त्याच्यामुळं उत्तर प्रदेशचा क्रमांक हा गुन्ह्याच्या बाबतीत 1 नंबर लागला आहे. तर महाराष्ट्राचा बघा 3रा क्रमांक लागतो गुन्ह्यामध्ये. किती? 3रा क्रमांक. तर एकूण किती आहे? 13,941. आणि UPमध्ये किती होत्या? 21,000. त्याच्या निम्मे 13,000. ओके, महाराष्ट्रात 13,000 आहेत आणि UPमध्ये 21,645 आहेत. ओके, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं उत्तर प्रदेशचा प्रथम क्रमांक आणि महाराष्ट्राचा 3रा क्रमांक लागतो. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा. तर 2019मध्ये जगातील सर्वाधिक शक्तिशाली व्यक्तीमध्ये कोण पहिले होते? खालीपैकी कोण पहिले होते आपले विचारलं आहे. पर्यायमध्ये काय केलं आहे? शी जिनपिंग दिलं आहे, नरेंद्र मोदी दिलं आहे, डोनाल्ड ट्रम्प, व्लादिमीर पुतिन. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे 2019च्या डाटानुसार आता रँकिंग चेंज होईल, थोडं उलटपालट होईल. नरेंद्र मोदी यांची रँकिंग थोडी वाढेल. तर नरेंद्र मोदी यांची रँकिंग किती होती? यांची होती 9वी. व्लादिमीर पुतिन आणि डोनाल्ड ट्रम्प आणि शी जिनपिंग यांच्यामध्ये कॉम्पिटिशन कायम असतं, किंवा या देशाचे जे राष्ट्राध्यक्ष असतात बघा यांच्यामध्ये कॉम्पिटिशन असतं. पहिल्यांदा डोनाल्ड ट्रम्प होते, नंतर आता काय झाले? शी जिनपिंग झाले होते. तर 2019मध्ये बघा सर्वाधिक शक्तिशाली व्यक्ती कोण होते? शी जिनपिंग, जे चायनाचे प्रेसिडेंट आहेत. ओके, तर ध्यानात ठेवा 2019मध्ये जगातील सर्वाधिक शक्तिशाली व्यक्तीमध्ये कोण पहिले होते? तर शी जिनपिंग हे होते. तर डोनाल्ड ट्रम्प यांचा क्रमांक सहजिक 2 नंबरला राहणार. आणि व्लादिमीर पुतिन आहे बघा, सॉरी, डोनाल्ड ट्रम्प यांचा क्रमांक किती? 3 नंबरला होते. व्लादिमीर पुतिन 2 नंबरला होते. आणि 2020मध्ये डोनाल्ड ट्रम्प 2 नंबरला आहेत. ओके, अजून तो डाटा नाही, कदाचित 2 नंबर किंवा 1 नंबरला ते असतील. शी जिनपिंग 2019मध्ये प्रथम क्रमांकावर होते, 2 नंबर पुतिन होते, 3 नंबर ट्रम्प होते, 4था अंजेला मार्केल बघा, आणि 9व्या क्रमांकावर नरेंद्र मोदी हे होते. ओके, 2019 कोण? शी जिनपिंग. त्यानंतर लास्ट क्वेश्चन आहे बघा, 2019ची जी ग्लोबल एंटरप्रेनरशिप समिट झाली ती कुठे झाली विचारले आपल्याला. पुन्हा एकदा काय, 2019ची जी ग्लोबल एंटरप्रेनरशिप समिट कुठे झाली? पर्यायमध्ये बघा बंगलोर दिले, भारत, नंतर हे एक दुसरं नेदरलँड, टोकियो जपान, सिंगापूर असे दिलेत. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो, तुम्हाला सर्वांना कदाचित माहिती, ग्लोबल एंटरप्रेनरशिप समिट कुठे झाली? ही झाली हेग, जे हेग शहर आहे बघा नेदरलँडमधलं, ह्या ठिकाणी ही समिट झाली होती. आणि ते ब्रीद वाक्य होतं द फ्युचर नाव, भविष्य आता, म्हणून त्याचा अर्थ निघतो. तर ध्यानात ठेवा 2019ची बैठक कुठे झाली किंवा समिट कुठे झाली? हेग या ठिकाणी. आणि ते ब्रीद वाक्य होतं द फ्युचर नाव, भविष्य. फ्युचरला म्हणजे काय? भविष्य. नाव म्हणजे आता. ओके, तर तुम्हाला समजलं 2019ची जी बैठक झाली ग्लोबल एंटरप्रेनरशिप कुठे झाली? हे नेदरलँड या ठिकाणी झाली होती. ओके मित्रांनो,
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट 2 पाहिला आहे. यानंतर पार्ट 3, पार्ट 4 असे रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ करंट अफेअरवर येतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून काही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपण खूप मेहनतीने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.